नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण प्राचीन भारताचा अभ्यास करतोय आणि प्राचीन भारत UPSC आणि राज्य लोकसेवा आयोग या दोन्ही परीक्षांच्या उद्देशाने आपण अभ्यासतोय. पण मित्रांनो, राज्यसेवा आता पुन्हा पूर्वासारखीच म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपची मुख्य परीक्षा होणार आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा आपले बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते कदाचित नाराज झाले असतील. पण तरी नाराज होण्याचं तर काही कारण नाही. पूर्व परीक्षेला सुद्धा तुम्हाला प्राचीन भारताचा अभ्यास आहेच आणि त्याच्यामुळे प्राचीन भारताच्या दृष्टिकोनातून का होईना पण तुम्ही गुप्त साम्राज्याचा अभ्यास करायचा आहे. तुमचा अभ्यास हा कुठे वाया जाणार नाहीये. For UPSC point of view, Gupta Empire is also very important topic, and if you go through the PYQs or the previous year's question paper, you would find that at least one or single question has been asked, has been surfaced from this topic. That means Gupta Empire, and Gupta Empire is important in the sense that it has impacted Indian society, Indian economy, Indian political scenario in a great extent. And that's why Gupta Empire has been the important subject of the study. आपण गुप्ता एम्पायरचा विचार करणार आहोत. आता प्रथमतः गुप्ता एम्पायर जे आहे त्याचं बॅकग्राऊंड त्याच्याबद्दल आपण अभ्यासणार आहोत की व्हॉट वॉज द बॅकग्राऊंड ऑफ द गुप्ता एम्पायर. ऍक्च्युअली नॉर्दर्न इंडिया पॉलिटिकली युनाइट करण्याचं म्हणजे प्रयत्न जो आहे कुशाण रुलर्सनी केला होता. कुशानाज हॅड बीन कॉन्स्टंटली ट्राईंग टू युनाइट इंडिया पॉलिटिकली, स्पेशली नॉर्थ इंडिया पॉलिटिकली. कुशाना रुलर्स, ज्यांचा इम्पॉर्टंट रुलर तुम्हाला माहिती आहे कनिष्का हॅड बीन द इम्पॉर्टंट रुलर ऑफ कुशाना डिनेस्टी. कनिष्का हा त्यांचा इम्पॉर्टंट रुलर होता आणि कनिष्काने नॉर्थ इंडियामध्ये पॉलिटिकल युनिफिकेशन बऱ्यापैकी साध्य केलं होतं. पण मात्र कुशाणांचं जसं डिक्लाइन झालं तर तशा कुशाणांच्या डिक्लाइन नंतर जी राज्य निर्माण झाली त्या राज्यांमध्ये एक एम्पायर होतं गुप्ता एम्पायर. आणि अकॉर्डिंग टू सम हिस्टरियन्स, गुप्ताज हॅड बीन द फ्युडेटरीज अंडर द कुशाणास. According to some historians or according to some what we can say research fellows, they say that Guptas had been the servants of Kushanas. गुप्तांचा कदाचित तो रोल राहिला असावा. पण मात्र ह्या एम्पायरच्या नॉर्दर्न इंडियामध्ये जो पॉलिटिकल केवस निर्माण झाला ऍट द डिक्लाइन ऑफ द कुशाना एम्पायर, त्यामुळे गुप्ता एम्पायरचं एस्टॅब्लिशमेंट झालं असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो, गुप्ता एम्पायर आणि मौर्यांचं एम्पायर नेहमी कम्पेअर केलं जातं. ऍक्च्युअली गुप्तांचं एम्पायर मौर्यांच्या एम्पायर एवढं विशाल नव्हतं. मौर्यांचं एम्पायर खूप स्मॉल एम्पायर होतं. मौर्यांच्या एम्पायरचं जर आपल्या गुप्तांचं एम्पायर मौर्यांच्या पुढे खूप स्मॉल होतं. पॉलिटिकल सिस्टीम मध्ये पण खूप डिफरन्सेस होते, सोशल डिफरन्सेस होते, रिलिजियस पेअर मध्ये डिफरन्सेस होते आणि इव्हन टेक्नॉलॉजिकल नो हाऊच्या बाबतही बरेचसे डिफरन्स झाले होते. या डिफरन्सेसवर बऱ्याच वेळा ह्या दोघही एम्पायरमध्ये कम्पॅरिझन येतं. तर ते कम्पॅरिझन जे आहे त्याच्यावर आपल्याला जनरली त्या तुम्ही ते पॉइंट लक्षात ठेवले पाहिजे, त्याच्यावर जनरली क्वेश्चन होत असतात. आज आपण गुप्ता एम्पायरचा अभ्यास करणार आहोत. तर गुप्ता एम्पायरचं नेमकं रूलर्स कोण कोण होते, त्यांचे कंट्रीब्युशन काय आहे, मग ते आपण परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यू काय करायचे, आपण याच्यावर बोलणार आहोत. गुप्ता एम्पायरचा जर का आपण विचार केला तर 319 आपण मराठीत सांगायचं तर इसवी सन 319 हा गुप्ता एम्पायरचा फॉर्मेशनचा इयर मानलं जातं जनरली. गुप्ता एम्पायर जे आहे ते ह्या संदर्भात इम्पॉर्टंट आहे की त्यांच्या एम्पायरमुळे सोशियल पॉलिटिकल आणि इकॉनॉमिक या अनेक स्पेअरमध्ये जे आहे इम्पॉर्टंट चेंजेस घडून आले होते. इकॉनॉमिक स्पेअर्समध्ये इम्पॉर्टंट चेंजेस घडून आले होते आणि त्याच्यामुळे ह्या चेंजेसमुळे आपण त्यांचा अभ्यास जो आहे तो करणं गरजेचं आहे. मित्रांनो, टेक्नॉलॉजिकल नो हाऊचा जर का विचार केला, टेक्नॉलॉजिकल नो हाऊ मध्ये तुम्ही विचार करा की आर्यभट्ट सारखे महान हिस्टरियन्स त्या काळात झालेत. आर्यभट्ट, वराहमीर, ब्रह्मगुप्ता यासारखे इम्पॉर्टंट हिस्टरियन्स त्या काळात झालेत. पायची व्हॅल्यू असेल, सेलेस्टियल इश्यूज बद्दल डिस्कशन असेल, एक्सप्लोरेशन असेल, हे त्या काळात म्हणजे आर्यभट्ट सारख्या हिस्टरियन्सने केलं होतं आणि म्हणून हा हिस्ट्री जो आहे तो आपण अभ्यासणं गरजेचं आहे. मित्रांनो, गुप्तांचे जर का रूलर्स पाहिले तर गुप्ता रूलर्स मध्ये श्रीगुप्ता वॉज द फर्स्ट रूलर ऑफ दिस डेनेस्टी. श्रीगुप्ता हा त्यांचा अँसेस्टर मानला जातो
पण मात्र त्याने महाराजाधिराज हे टायटल धारण केलेलं नव्हतं, त्याने स्वतःच्या नावाची नाणी ढाळलेली नव्हती, म्हणून त्याला स्वतंत्र राज्यकर्ता म्हणून, गुप्तांचा संस्थापक म्हणून पाहिलं जात नाही. पण मात्र गुप्तांच्या राज्यकर्त्यांच्या यादीमध्ये आपण श्रीगुप्ता हे नाव जे आहे घेऊ शकतो, कारण तो त्यांचा अँसेस्टर होता म्हणून. पण लक्षात ठेवा की फक्त ही वॉज जस्ट दी राजा, फक्त राजा हे टायटल फक्त त्याने घेतलेलं होतं, हे लक्षात ठेवा. दुसरं, नो कॉइन्स ऑफ हिज ओन. नो कॉइन्स, त्याची स्वतःची कोणतीही नाणी नव्हती, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नो कॉइन्स ऑफ हिज ओन, सॉरी, ऑफ हिज ओन. नो कॉइन्स ऑफ हिज ओन म्हणजे त्याची स्वतःची कुठलीही नाणी नव्हती, ही लक्षात ठेवण्याची गरज आहे. त्याचबरोबर कुठल्या म्हणजे रॉयल इन्सिग्निया त्याच्याबद्दल माहिती मिळत नाही आपल्याला, आणि त्याच्याचमुळे खूप लोक जे आहेत ते समजतात की गुप्ता एम्पायर जे आहे, गुप्ता एम्पायरचा फाउंडर जो आहे तो श्रीगुप्ता नव्हता, पण तो अँसेस्टर होता. त्याचा जो सक्सेसर होता घटोत्कचा, हा घटोत्कचा सुद्धा फक्त राजा होता आणि त्याचं स्वतःचं कुठलंही कॉइन जे आहे ते आपल्याला सापडलेलं नाही. ही वॉज सिम्पली राजा अँड ही हॅड नॉट इश्यूड एनी ऑफ द कॉइन इन हिज नेम. म्हणजे नो कॉइन इन हिज नेम, नो कॉइन इन हिज नेम, म्हणून आपण त्यांना फक्त रूलर म्हणून, इंडिपेंडंट रूलर म्हणून आपण त्यांना घेऊ शकत नाही. ते फक्त सुरुवातीचे राज्यकर्ते होते म्हणून आपण त्यांच्याबद्दल घेऊ शकतो. दे वेर जस्ट दी अँसेस्टर्स ऑफ द गुप्ता रूलर्स लाईक चंद्रगुप्ता फर्स्ट, समुद्रगुप्ता अँड चंद्रगुप्ता सेकंड. श्रीगुप्ता अँड घटोत्कचा were just known as rajas, and they had not issued any of the coin, and they had also they were also ruling under some other rulers. So श्रीगुप्ता हे फ्युडेटरी असतील असं आपल्याला वाटतं, कारण त्यांनी महाराजा असं टायटल घेतलेलं नव्हतं. पण चंद्रगुप्ताचं जर का आपण म्हटलं तर ही वॉज द फर्स्ट पर्सन फ्रॉम द गुप्ता. He had taken the title Maharaja. He had also adopted the title Maharaja Dhiraj. Maharaja Dhiraj नावाचं टायटल जे आहे ते त्याने घेतलं होतं, आणि म्हणून आपण म्हणू शकतो की महाराजाधिराज हे टायटल घेतल्यामुळे, महाराजाधिराजमुळे इट शोज हिज इंडिपेंडंट स्टेटस. म्हणजे तो फर्स्ट इंडिपेंडंट रूलर म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो. फर्स्ट इंडिपेंडंट रूलर कोण? चंद्रगुप्ता फर्स्ट वॉज दी फर्स्ट इंडिपेंडंट रूलर, आणि ही रूल्ड फ्रॉम 319C टू 335C हा त्याचा कार्यकाळ आहे. रुलिंग पिरियड जो आहे 319C टू 335C. म्हणूनच मित्रांनो, हा जो कालावधी आहे, ह्या कालावधीला आपण असं पण म्हणतो की इथे गुप्ता एरा जी आहे ती स्थापन झाली होती. गुप्ता एराचा कालखंड म्हणूनही आपण त्याला घेऊ शकतो. गुप्ता एराचा कालखंड म्हणून आपण त्याला घ्यायचा आहे. चंद्रगुप्ता फर्स्ट, he is known as the first independent ruler of Guptas because he had adopted the title Maharaja Dhiraj or Maharaja, and he had also issued the coins in his name. Kumara Devi coins of his own coins. He had also issued the coins. ते कॉइन्स त्यांनी काढले होते, त्याची स्वतःची नाणी त्यांनी ढाळली होती, आणि म्हणून त्या स्वतःच्या नाण्यांमुळे आपण म्हणू शकतो की he was the first independent ruler of Guptas. चंद्रगुप्ता. मित्रांनो, चंद्रगुप्ता फर्स्ट इंडिपेंडंट रूलर म्हणून आपण घेतला, पण चंद्रगुप्ताला त्याची जी कॅपिटल होती, चंद्रगुप्ताची कॅपिटल होती पाटलीपुत्रा. चंद्रगुप्ता's capital was Patliputra, and he had received capital Patliputra. He had his capital in Patliputra. Further, he had married लिच्छवी प्रिन्सेस बरोबर त्याचा विवाह झाला होता. आणि ह्या लिच्छवी प्रिन्सेस कुमारा देवी बरोबर विवाह झाल्या कारणाने
त्यांच्या रॉयल प्रेस्टीज मध्ये वाढ झाली होती असं खूप लोक जे आहेत ते मानतात. हिज रॉयल प्रेस्टीज हॅड इन्क्रीज. कुमारा देवी वॉज दी लिच्छवी प्रिन्सेस with whom Chandragupta first had married, and hence the Gupta's prestige in the society had elevated. Actually, Guptas were the Vaishyas. Guptas were the Vaishyas, and so they had no legal claim to rule over the people. That's why the marriage of Chandragupta first with Lichavi princess who had been Kshatriyas, the status of the Gupta family rose in a great manner. त्यांचा जो स्टेटस जो आहे तो स्टेटस वाढला होता. पाटलीपुत्रा ही त्याची राजधानी होती. लिच्छवी प्रिन्सेस कुमारादेवी बरोबर विवाह झाला होता आणि नॉर्दर्न इंडियामध्ये त्याचं एम्पायर जे आहे ते एक्सपांड करण्यामध्ये त्याने महत्वाचं कंट्रीब्युशन जे आहे ते दिलं होतं. मित्रांनो, समुद्रगुप्ता हा एक इम्पॉर्टंट रूलर मानला जातो. समुद्रगुप्ता इम्पॉर्टंट रूलर होता आणि समुद्रगुप्ताचं जर का कंट्रीब्युशन तुम्ही पाहिलं 335 टू 375 CE हा समुद्रगुप्ताचा कालखंड आहे. 335 टू 375 हा समुद्रगुप्ताचा कालखंड आहे आणि समुद्रगुप्ता भारतातल्या पॉवरफुल रूलर्स पैकी एक मानला जातो एन्शियंट इंडियातला. तुम्ही ऐकला असेल विन्सेंट स्मिथचं कॉमेंट. विन्सेंट स्मिथने कॉमेंट केलेला आहे समुद्रगुप्ताबद्दल, that he was the Napoleon of India. Samudragupta was Napoleon of India. Samudragupta was the Napoleon of India. हे कॉमेंट तुम्ही ऐकलेलं असेल, नेपोलियन ऑफ इंडिया. समुद्रगुप्ता वॉज नेपोलियन ऑफ इंडिया हे कॉमेंट तुम्ही ऐकलेलं असेल. आणि मित्रांनो, हे जे कॉमेंट आहे समुद्रगुप्ताचं, समुद्रगुप्ता वॉज अ नेपोलियन ऑफ इंडिया, हे कॉमेंट केलेलं आहे विन्सेंट स्मिथने. विन्सेंट स्मिथने ते कॉमेंट केलं होतं. विन्सेंट स्मिथने कॉमेंट केलं होतं समुद्रगुप्ता वॉज द नेपोलियन ऑफ इंडिया. म्हणजे तुम्ही या विन्सेंट स्मिथच्या कॉमेंट वरून अंडरस्टँड करू शकतात की समुद्रगुप्ता जो आहे तो किती इम्पॉर्टंट रूलर राहिला असेल. मित्रांनो, समुद्रगुप्ताबद्दल काय काय क्वेश्चन येतात आपण ते पाहतोय. समुद्रगुप्ताबद्दल म्हटलं तर समुद्रगुप्ताच्या काळात त्याने साऊथ इंडियामध्ये मिलिटरी एक्सपेडिशन काढली होती. साऊथ इंडियामध्ये मिलिटरी एक्सपेडिशन आणि ह्या संदर्भात तो फर्स्ट रूलर होता अशी मिलिटरी एक्सपेडिशन जी आहे ती काढणारा. फर्स्ट मिलिटरी एक्सपेडिशन वॉज अंडरटेकन बाय समुद्रगुप्ता. Perhaps he was the first North Indian ruler to undertake the military expedition in South India, distant South India. And in this military expedition, it is said that he had conquered many South Indian rulers. They were forced to give the immense tribute to Samudragupta. And also they had annexed many of the territories. He had annexed the territories of their kingdoms to the Gupta Empire. And the military expedition of Samudragupta to South India had elevated the prestige of this ruler and the empire in general to the great extent. ह्या एम्पायरचं प्रेस्टीज जे आहे ते वाढण्यामध्ये ह्या मिलिटरी एक्सपेडिशनचा खूप मोठा योगदान होतं. मित्रांनो, समुद्रगुप्ताच्या या कालखंडामध्ये आपल्याला भारताचं एक्सपान्शन जे आहे ते झालेलं दिसतं आणि त्याच्याशी रिलेटेड एक पॉप्युलर क्वेश्चन येतो त्याच्या रिलेटेड म्हणजे that Samudragupta has been shown playing veena on his coins. Samudragupta has been shown playing veena on his coins. मित्रांनो बघा, या कॉइन्स वर जर का तो विना वाजवताना दाखवलेला आहे तर आपण एक म्हणू शकतो की त्यांचा म्युझिक बद्दलचा इंटरेस्ट जो आहे तो आपल्याला त्यातून नोटीस होतो. मित्रांनो, दुसरा इम्पॉर्टंट रूलर जो आहे तो आहे 375 टू 414 CE. 414 CE पर्यंत चंद्रगुप्त सेकंड. मात्र चंद्रगुप्त सेकंड आपल्याला माहिती आहे तो ह्या नावाने विक्रमादित्य या नावाने विक्रमादित्य is the most popular name of the Gupta rulers. And Vikram means prowess of son of prowess. Son of prowess, पराक्रमाचा सूर्य, son of prowess.
सन ऑफ प्रॉव्हिस हे टायटल जे आहे ते आपल्याला इंग्लिशमध्ये जर का आपण ट्रान्सलेट करायचं म्हटलं तर सन ऑफ प्रॉव्हिस जे आहे त्याचं मिनिंग होतं मित्रांनो. आणि चंद्रगुप्त सेकंड हा राज्यकर्ता यासाठी आपल्याला अभ्यासायला हवा की हा गुप्त साम्राज्याचा सुवर्ण काळ होता आणि त्याचाच कार्यकाळ होता की गुप्ता एम्पायर मॅक्सिमम एक्सटेंट पर्यंत इन्क्रीज झालं होतं. मॅक्सिमम एक्सपान्शन जे आहे गुप्ता एम्पायरचं ते चंद्रगुप्त सेकंडच्याच काळात झालं होतं. उज्जैन त्याची राजधानी राहिली होती. मित्रांनो त्याचा कार्यकाळ इतका इम्पॉर्टंट आहे की तो विक्रम वेताळच्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असणार. विक्रम वेताळच्या गोष्टींमधला जो विक्रम आहे तो विक्रम मित्रांनो दुसरा तिसरा कोणी नाही तर हा विक्रमादित्यच आहे. त्याच्याबद्दल आपल्याला जी माहिती मिळते मित्रांनो ती माहिती देवी चंद्रगुप्तम या नाटकामधून मिळते. देवी चंद्रगुप्तम हे जे विशाख दत्ताने लिहिलेलं नाटक आहे देवी चंद्रगुप्तम या नाटकामधून जी आहे ती आपल्याला माहिती मिळते. देवी चंद्रगुप्तम या नाटकामधून माहिती मिळते आणि ते नाटक लिहिलेलं आहे विशाख दत्त नावाचा जो हिस्टरियन आहे विशाख दत्त, त्या विशाख दत्ताने हे पुस्तक लिहिलेलं आहे देवी चंद्रगुप्तम आणि त्या पुस्तकामधून आपल्याला ती माहिती मिळते चंद्रगुप्त सेकंड बद्दल. चंद्रगुप्त सेकंडचा कार्यकाळ जो आहे तो अनेक बाबतीत म्हणजे काय म्हणता येईल की इव्हेंटफुल होता. आपल्या त्याच्याच कार्यकाळाबद्दल नंतर डिटेलमध्ये घ्यायचे. मित्रांनो कुमारगुप्ता हा इम्पॉर्टंट रूलर होता. नेक्स्ट इम्पॉर्टंट रूलर कुमारगुप्ता चंद्रगुप्त सेकंडचा मुलगा 414 सी 2335 सी हा त्याचा टेन्युअर होता. त्याच्यानंतर कुमारगुप्ताच्या नावावर एक कंट्रीब्युशन जे आहे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कुमारगुप्ता had defeated Sakaz and hence he had adopted the title Shakraditya. Shakraditya was the title that was adopted by him, Kumargupta, and also Kumargupta is credited for the establishment of Nalanda University. Nalanda University was established by Kumargupta first. Kumargupta, the son of Chandragupta II or Vikramaditya, was the patron of Buddhism and he had extended his wholesome patronage to Buddhism by establishing a university that is Nalanda University. That is also the famous university. Even today it has its name, Nalanda. Nalanda University was established by Kumargupta first. This is the important point that you have to remember because if you go through the previous year's question papers, you would find that the question in regard to Nalanda has been asked on several occasions. So you should keep this point in your mind. त्याच्यानंतर मित्रांनो कुमारगुप्तानंतर जो दुसरा इम्पॉर्टंट रूलर आहे तो आहे स्कंदगुप्ता. स्कंदगुप्ता 435 अराउंड 455 सी. स्कंदगुप्ता perhaps he was the last powerful ruler of the Gupta dynasty. गुप्तांचा कदाचित हा शेवटचा इम्पॉर्टंट रूलर राहिला असावा मित्रांनो. स्कंदगुप्त त्याच्या काळात हुन इन्व्हॅजन झालं होतं. हुन लोकांचं इन्व्हॅजन झालं होतं आणि ह्या हुना इन्व्हॅजन मध्ये गुप्तांचं खूप मोठं नुकसान झालं होतं. पण मात्र स्कंदगुप्ताने हे हुना इन्व्हॅजन जे आहे ते परतावून लावलं होतं. पण मात्र तुम्हाला क्वेश्चन जो आहे डिफेंड हुनांच्या अगेन्स्ट डिफेंड जो आहे तो स्कंदगुप्ताने केला होता आणि स्कंदगुप्ता यासाठी प्रसिद्ध आहे रिपेअर काय केलं होतं स्कंदगुप्ताने मित्रांनो. स्कंदगुप्ताने सुदर्शन लेक जे आहे सुदर्शना लेक वॉज रिपेअर्ड. सुदर्शन लेक जे आहे ते सुदर्शन लेक रिपेअर केलं होतं. त्याबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ती त्याने त्याच्या जुनागड इन्स्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. जुनागड इन्स्क्रिप्शन ऑफ रुद्रदमन. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की जुनागड इन्स्क्रिप्शन हे नुसतं रुद्रदमनच नाहीये तर जुनागड इन्स्क्रिप्शन हे स्कंदगुप्ताचं सुद्धा आहे. रुद्रदमनच आहेच 150 च पण हे 450च्या अराउंड आहे. त्यामध्ये पण सांगितलेलं आहे की सुदर्शन तलावाची दुरुस्ती करण्यात आली होती. पुरुगुप्ता हा सक्सेसर होता स्कंदगुप्ताचा पण मात्र त्याच्या नावावर असं काही नोटेबल अचिव्हमेंट वगैरे नाहीयेत. मित्रांनो या गुप्तांच्या संदर्भात आपल्याला इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन पुढे ही घ्यायची
की गुप्ता रुलर म्हटले तर आपल्याला भारतामध्ये एक नवीन राजकीय व्यवस्थेचा उदय झाल्याचं आपल्याला त्यांच्या काळात लक्षात येतं. मित्रांनो बघा, सिव्हिल लॉ आणि क्रिमिनल लॉ यासारख्या लॉच्या शाखा ज्या आहेत त्या दोघा ज्या आहेत त्या गुप्तांच्या काळातच इव्हॉल्व्ह झाल्याचं मानलं जातं. सिव्हिल लॉ अँड क्रिमिनल लॉ इव्हॉल्व्ड ड्युरिंग देअर टाइम्स. आणि गुप्तांची ऍडमिनिस्ट्रेशनची पद्धती थोडीशी वेगळी होती. गुप्ता जे आहेत, गुप्ता वेअर मोर फ्युडल इन नेचर, मोर फ्युडल इन नेचर. That means they did not prefer the centralized administration. They did not prefer the centralized administration. त्याचं कारण असं होतं की लँड ग्रँटवर त्यांचा जास्त भर होता. लँड ग्रँट्स वॉज द मेजर पॉइंट. लँड ग्रँट्स वॉज द मेजर पॉइंट. या लँड ग्रँट्समुळे त्यांचं जे साम्राज्य होतं ते फ्युडल व्हायला सुरुवात झाली होती, हे लक्षात घ्या. ऍडमिनिस्ट्रेशन गुप्तांचं व्यापक होतं, पण मात्र ते सेंट्रलाइज नव्हतं. दे डिड नॉट हॅव सेंट्रलाइज ऍडमिनिस्ट्रेशन. नो सेंट्रलाइज्ड ऍडमिनिस्ट्रेशन. गुप्तांचं ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते सेंट्रलाइज नव्हतं, हे तुम्ही लक्षात ठेवण्याचं गरज आहे. मित्रांनो, गुप्तांनी बघा, इन लिव्ह ऑफ सॅलरी और इन लिव्ह ऑफ अलोन्सेस दे गेव लँड ग्रँट्स टू देअर ऑफिशियल्स. This system of land grants resulted into feudalism in the long run. Feudalism resulted on account of land grant system that was incessantly adopted by Guptas for paying salaries to their officials. Remember, the land grant system was started by Satavahanas in ancient times. But Satavahanas did not resort to this system for paying the salaries to their officials, but they were just intending to expand cultivation by giving land grants to such people for the religious purposes, by which they would be encouraged to cultivate the fields and ultimately having more yields for the population growth. But the Guptas did not follow the same dictum as the Satavahanas had followed. The Guptas started to give lands to their officials so that the officials would be working. The Guptas should have paid their officials in the form of salary, like the gold, silver, or coins. But instead of doing this, the Guptas had started the giving of land grants to their officials. And ultimately, the sons of the soil policy developed among these officials. And these officials in the course of time grew in their status, grew in politically and economically. And when they were strong enough to challenge the central authority, one day they did so. And they challenged the central authority and ultimately they declared their own independence. And thus there started the decline of Guptas. गुप्तांचं डिक्लाइन होणं मित्रांनो हे यामुळे आहे की त्यांनी जी लँड ग्रँट सिस्टीम सुरू केली होती त्या लँड ग्रँट सिस्टीमचा तो परिणाम होता. अदरवाईज बाकी बरेचसे ऑफिसर जे आहेत, अध्यक्ष आणि आयुक्ता, ते त्यांच्या काळात अपॉइंट होत होते. गुप्तांचे जर का तुम्ही कॉइन पाहिलेत तर ह्या गुप्तांच्या कॉइन्स बद्दल आपण इथे पाहू शकतो. हे गुप्तांचे कॉइन्स होते. मित्रांनो, गुप्तांच्या काळातील ही कॉइन जे आहेत मी तुमच्यासाठी इथं प्रेझेंट करतोय. गोल्ड कॉइन जे आहेत गुप्तांनी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, गोल्ड कॉइन्स वेअर minted by Guptas. Gold coins were minted by Guptas. मित्रांनो, गुप्तांच्या काळातली ही नाणी, हे नाणं जे आहे हे शक्रादित्य कुमार गुप्ताच्या काळातलं नाणं आहे. कुमार गुप्ताचं नाणं आहे. कुमार गुप्ता सिंहाला मारताना दाखवलेलं आहे. कुमार गुप्ताचं कॉइन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे हे चंद्रगुप्त विक्रमादित्याचं कॉइन आहे. चंद्रगुप्त विक्रमादित्याचं कॉइन आहे. चंद्रगुप्त विक्रमादित्य. त्याचबरोबर हे जे कॉइन आहे हे चंद्रगुप्त आणि कुमारादेवी यांचं कॉइन आहे. चंद्रगुप्त आणि कुमारादेवी कॉइन्स. चंद्रगुप्त प्रथम आणि कुमारादेवी, लिच्छवी प्रिन्सेस कुमारादेवी यांच्या विवाहाचा कॉमेमोरेट करण्यासाठीचं कॉइन आहे. हे चंद्रगुप्त प्रथमचं कॉइन आहे.
आणि मित्रांनो ह्या कॉइन्समुळेच हे लक्षात आलेलं आहे की चंद्रगुप्त पहिला जो आहे तो फर्स्ट इंडिपेंडंट रूलर राहिला असावा. तर हे आपण गुप्तांची कॉइन्स आपण पाहतोय. आता आपण गुप्तांचं ओव्हरऑल कंट्रीब्युशन जे आहे ते काय त्याच्याबद्दल आपण बोलूया. कंट्रीब्युशन ऑफ गुप्ता रूलर्स, व्हॉट वे गुप्तास कंट्रीब्युटेड टू इंडिया. जर बघायला गेलं तर गुप्तांचं एम्पायर फार मोठं होतं. मग त्यांनी नेमकं कोणत्या प्रकारे जे आहे आपल्याला कंट्रीब्युट केलेलं आहे त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. मित्रांनो बघा, गुप्तांच्या काळात लिटरेचरवर साहित्य जे आहे त्या साहित्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास घडून आला. विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. स्थापत्यामध्ये सुद्धा प्रगती झाली. त्यांनी तुम्ही जर पाहिलं स्थापत्यामध्ये मंदिर बांधकाम, मंदिर निर्माणाचं काम त्यांच्याच काळात सुरू झालं. त्याचबरोबर तुम्ही जर का धार्मिक बाबतीत पाहिलं, धर्म या विषयामध्ये सुद्धा खूप मोठं योगदान झालं. त्याचबरोबर समजा की इतर सांस्कृतिक बाबी ज्या आहेत त्या सांस्कृतिक बाबींवर सुद्धा त्या काळात खूप मोठं विकास जो आहे तो घडून आला. तर ह्या सर्वच क्षेत्रांमध्ये गुप्तांनी आपलं योगदान जे आहे ते दिलेलं आहे. गुप्तांचं योगदान इकॉनॉमीमध्ये आहे. जर तुम्ही पाहिलं तर गुप्तांच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात सोन्याची नाणी ढाळण्यात आलेली होती आणि त्या सोन्याच्या नाण्यांवरून आपण म्हणू शकतो गोल्ड कॉइन्स वरून की गोल्ड कॉइन्स ज्या अर्थाने ते ढाळतायत त्या अर्थी म्हणजे त्यांचा काळ जो आहे तो इकॉनॉमिक लेवलवर जो आहे तो डेव्हलपमेंटचा काळ राहिला असावा. आणि स्थापत्यामध्ये जर का तुम्ही टेम्पल कन्स्ट्रक्शनचा जर का तुम्ही काळ घेतायत तर टेम्पल कन्स्ट्रक्शनसाठी विदाउट हॅव्हिंग रिसोर्सेस इट वॉज नॉट पॉसिबल टू कन्स्ट्रक्ट सो ह्यूज टेम्पल्स. It clearly shows that Guptas had robust economy. That's why they had been able to construct the huge temples like Bithari and the Dashavatar temples, the Devgarh. हे आपण सहज सांगू शकतो की गुप्तांनी जी मंदिरं बांधलेली ती मंदिरं बांधणं इतकं पण सहजासहजी शक्य होणार नव्हतं जर त्यांच्याकडे संसाधनं कमजोर राहिली असतील तर. त्यांच्यामुळे गुप्तांचं जे कंट्रीब्युशन होतं ते कंट्रीब्युशन हे ऑल राऊंड आहे. एका पर्टिक्युलर फील्ड पुरतं त्यांचं कंट्रीब्युशन जे आहे ते नाहीये. हे आपण अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. तुम्ही बघा, हा नालंदा महाविहार आहे. नालंदा विहार किंवा नालंदा विद्यापीठ हे कुमार गुप्ताच्या काळात बनवण्यात आलेलं विद्यापीठ आहे. नालंदा युनिव्हर्सिटी ही नालंदा युनिव्हर्सिटी किंवा नालंदा विद्यापीठ कुमार गुप्ताच्या काळात बनवण्यात आलं होतं. ते कुमार गुप्ताच्या काळात बनवण्यात आलेलं विद्यापीठ नालंदा विद्यापीठ कुमार गुप्ताच्या काळात बनवण्यात आलं होतं. आणि आज तुम्हाला माहिती आहे की हे नालंदा विद्यापीठ बुद्धिझमचं खूप इम्पॉर्टंट प्लेस आहे. आणि या ठिकाणीच अनेक वेगवेगळ्या देशाचे लोक जे आहेत बौद्ध धर्माचा अभ्यास करायला या बौद्ध धर्माचे साहित्य होतं साहित्याचा अभ्यास करत. आणि मित्रांनो असं मानतात की बख्तियारुद्दीन खालजी 1198 मध्ये भारतात आला, जो की मोहम्मद गौरीचा जनरल होता. या बख्तियारुद्दीन खालजीने इथे नालंदा युनिव्हर्सिटीवर खूप मोठं इन्व्हेजन केलं. इथे जे स्कॉलर्स होते त्या स्कॉलरची हत्या करून टाकली आणि त्या स्कॉलरची हत्या झाल्यानंतर बौद्ध धर्माचा खूप मोठ्या प्रमाणात ऱ्हास घडून आला. त्याच्यानंतर मित्रांनो हे टेम्पल आहे, सांचीचं एक टेम्पल आहे ते गुप्तांच्या काळात बनवण्यात आलेलं आहे. हे कदाचित सुरुवातीच्या मंदिरांमधलं एक टेम्पल आहे. म्हणजे तुम्ही बघा की कशा पद्धतीने त्यांनी मंदिर निर्माणाचं नियोजन केलं होतं. हे घडीव दगड जे आहेत, घडीव दगड यांना आपण घडीव दगड म्हणतो. घडीव दगडांचा पहिला वापर जो आहे तो गुप्तांच्या काळात सुरू झाला होता. बांधकामामध्ये घडीव दगडांचा वापर करणारे घडीव दगडांचा म्हणजे ड्रे स्टोन म्हणतात त्याला. ड्रे स्टोन इन दी कन्स्ट्रक्शन. ड्रे स्टोन किंवा घडीव दगड जो आहे तो बांधकामामध्ये करणारे गुप्तास हॅड बीन द फर्स्ट रूलर्स टू यूज द ड्रे स्टोन इन द कन्स्ट्रक्शन. बांधकामामध्ये पहिला वापर जो आहे घडीव दगडांचा करणं हे गुप्तांच्या काळात सुरू झालं. तर बघा तुम्ही हे इथे घडीव दगड जे आहे ते वापरलेले आहेत. या घडीव दगडांचा जर का तुम्हाला विचार केला तर बांधकाम साहित्य जे आहेत बांधकामामध्ये ही एक खूप मोठी डेव्हलपमेंट जी आहे ती काळात ते आपल्याला त्या काळाची बघायला मिळते. आणि हे पिलर बघा मित्रांनो, हे पिलर उभे करणं आणि त्यांच्यामध्ये जी सिमेट्री आणि वरती त्याच्यावर
हे टेट्राहेड्रल स्ट्रक्चर जे आहे, हे टेट्राहेड्रल स्ट्रक्चर भारतातल्या कदाचित मंदिर निर्माणामधलं सगळ्यात किंवा ओव्हरऑल स्थापत्यामधलं एक पहिलं जे सॅम्पल म्हणून जो आहे, अर्लिएस्ट सॅम्पल म्हणून आपल्याला घेता येईल गुप्तांच्या काळातला, जो आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हे भितारीचं टेम्पल आहे, भितारी टेम्पल, भितारी मंदिर जे आहे, भितारी मंदिर, भितारी टेम्पल हे गुप्तांच्या काळात बनलेलं आहे. भारतातल्या अर्लिएस्ट टेम्पल्स मध्ये एक आहे. आणि तुम्ही म्हणू शकतात की नागर स्टाईल टेम्पलचं हे अर्लिएस्ट एक्झाम्पल आहे. परहॅप्स इट इज the earliest example of the Nagar architectural style, perhaps it is the earliest example. नागर आर्किटेक्चरचं ते अर्लिएस्ट एक्झाम्पल आहे. नागर आर्किटेक्चरचं अर्लिएस्ट एक्झाम्पल आहे. नागर शैलीचं सगळ्यात पहिलं उदाहरण, नागर स्टाईलचं सगळ्यात पहिलं उदाहरण जे आहे ते आपण घेऊ शकतो. आणि हे भितारीचं आहे भितारी टेम्पल जे आहे, शिवा शंकराचं मंदिर आहे, शंकर महादेवाचं ते मंदिर आहे भितारी टेम्पल. मित्रांनो, हा कार्ले येथील चैत्य आहे. अजंता येथील प्लेस आहे. अजंताच्या ह्या गुंफा ज्या आहेत, अजिंठा गुंफांमध्ये जे पण काही काम झालेलं आहे, हे गुप्तांच्या काळात बरंचसं काम झालेलं आहे. अजिंठा गुंफांवर तुम्हाला प्रश्न येतो. आय थिंक लास्ट क्वेश्चन पेपर जे आहे ते त्यामध्ये पण अजिंठा वर क्वेश्चन जे आहे ते विचारण्यात आलेलं आहे. अजिंठाच्या ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांमध्ये हे आपल्याला बघायला मिळतं. अजिंठाच्या मूर्त्यांमधलीच ही चित्रांमधलीच ही एक कला आहे जी गुप्तांच्या काळात काढली गेलेली. मित्रांनो, पद्मपानी बुद्ध म्हणतात, पद्मपानी बुद्धा ही अजिंठा येथील चित्रकला आहे. आणि ही अजिंठा येथील चित्रकला असं मानतात की गुप्तांच्या काळात जी आहे ती बनवण्यात आली होती. गुप्तांच्या काळात जी आहे ती बनवण्यात आली होती. अजिंठा चित्रकला गुप्तांच्या काळात होती. आणि पद्मपानी बुद्धा म्हणून जे आहे ते आपण घेतो, पद्मपानी बुद्धा ही चित्रकला मित्रांनो ही जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट आहे. हे प्लेस म्हणजे तुम्ही याच्यावरून अंडरस्टँड करा की गुप्तांच्या काळात काढली गेलेली ही चित्र आजही जशीच्या तशी जी आहे ती अस्तित्वात आहेत. गुप्तांच्या काळात अजंठा जे आहे, अजंठाची जी चित्र आहेत, अजंठा आर्ट हे तुम्ही लक्षात ठेवायची गरज आहे मित्रांनो. त्याच्यानंतर गुप्तांच्या काळातील ह्या मूर्त्या ज्या आहेत, या मूर्त्यांची सिमेट्री जर का पाहिली आणि ज्या इमेजेस म्हणजे वराह अवतार, विष्णूचे अवतार दाखवलेत, दशावतार मंदिर जे आहे, दशावतार मंदिरामधली ही एक इमेज आहे. विष्णू जे आहे, विष्णू वेगवेगळ्या प्राण्यांबरोबर किंवा विश्वाच्या संतुलनामध्ये कशी भूमिका बजावतोय ते या ठिकाणी जे आहे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता आपण ओव्हरऑल गुप्ता सोसायटी बद्दल बोलूया. गुप्तांच्या काळातल्या जो समाज होता त्या समाजाबद्दल बोलूया. गुप्तांच्या काळात म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर 4 वर्ण स्पष्ट तर आधीच होऊन गेले होते, पण मात्र गुप्तांच्या काळात जातींची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावर वाढली होती. गुप्तांच्या काळात जातींची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली होती. जातींची संख्या वाढली होती आणि खूप लोक म्हणतात की चांडाळांची संख्या वाढली होती. चांडाळांची संख्या मित्रांनो, इतिहासात चांडाळ हा शब्द म्हटला की काही लोकांना हसू येत असेल, पण ऍक्च्युली चांडाळाचा अर्थ जो आहे तो अशा विवाहातून निर्माण झालेली संतती असा होतो की जो विवाह समाजाला मान्य नाहीये त्या विवाहातून निर्माण झालेली संतती जी आहे ती चांडाळ म्हणून ओळखतात. आणि अशा चांडाळांची संख्या गुप्तांच्या काळात वाढली होती. आणि या चांडाळांची संख्या वाढली म्हणून क्षुद्र लोकसंख्या पण वाढली, किंवा आपण त्याला शूद्र म्हणतो. शूद्र समुदायाची लोकसंख्या सुद्धा वाढली आणि त्याच्यामुळे जातींची संख्या वाढली असं मानलं जातं. व्यवसाय जे आहे, व्यवसायांचा पण संख्या वाढली होती आणि व्यवसायांची संख्या वाढल्यामुळे जातींची संख्या वाढली असं सुद्धा काही लोक मानतात. व्यवसाय आणि जात यांचा अनन्यसाधारण संबंध होता आणि त्याच्यामुळे जातींची संख्या वाढली असं खूप लोक जे आहे ते म्हणतात. पण मात्र गुप्तांच्या काळात समाजामध्ये जातींच्या संख्येचा विचार केला ठीक आहे,
ह्या जातींचं म्हणजे समाजामधलं स्थान जे आहे ते पण कमजोर होतं. उदाहरणार्थ फाइन हा इतिहासकार जो आहे तो त्या काळात चायनीज ट्रॅव्हलर भारतात आला होता. फाइन, यू नो दॅट चायनीज ट्रॅव्हलर, फर्स्ट ट्रॅव्हलर ऑफ चायना, Fahin had been in India. Fahin had been in India during the times of Chandragupta II or विक्रमादित्य चंद्रगुप्त सेकंडच्या काळात तो भारतात आला होता आणि त्याने भारतात जे काही चांडाळ वर्ग होता किंवा शूद्र वर्ग होता त्या शूद्र वर्गाची हालापेष्टा भरपूर सांगितल्या त्याने की त्यांना कसं आयसोलेटेड राहावं लागायचं, गावात येताना कसं त्यांना म्हणजे सूचना द्यावी लागायची की मी येतोय असं. म्हणजे मित्रांनो त्यांना म्हणजे एक इंडिपेंडंट एक क्वार्टरमध्ये राहावं लागायचं आणि गावात त्यांना इंटरफेअर करता येत नसायचा असं सोसायटीमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो महिलांचं स्थान जे आहे, स्टेटस ऑफ वुमेन हॅड डिटेरिओरेटेड टू द ग्रेट एक्सटेंट. स्टेटस ऑफ वुमेन हॅड डिक्लाइन टू द ग्रेट स्टेटस ऑफ वुमेन डिक्लाइन स्टेटस ऑफ वुमेन डिक्लाइन टू द ग्रेट एक्सटेंट. स्टेटस ऑफ वुमेन हॅड डिक्लाइन. आणि मित्रांनो वुमेनचा स्टेटस किती डिक्लाइन झाला असावा तर तुम्ही सती जो आहे सतीचा आपल्याला वारंवार उल्लेख पुढे येणार असतो. पण त्याचा पहिला मटेरियल एव्हिडन्स जो आहे तो 510 एरन इन्स्क्रिप्शन मध्ये आपल्याला दिसतो. एरन इन्स्क्रिप्शन इज द फर्स्ट मटेरियल एव्हिडन्स ऑफ सती from which we can gauge that the status of women had deteriorated to the great extent. Because when women were forced to go for burning on the funeral pyre of her husband, dead husband, ultimately it was the what we can say the nadir of the human society, where the women were subjected to such type of evil or cruel treatment. जिथे महिलांना इतक्या क्रूर एका वागणुकीला सामोरं जायचं महिलांना जे आहे सती भाग पाडलं जायचं. विधवा विवाहांची विवाह होत नसायची आणि त्यांना एका सेक्लुटेड एन्व्हायरमेंट मध्ये राहावं लागायचं. थोडक्यात काय मित्रांनो की सोसायटी जी आहे कॉम्प्लिकेटेड आणि टेन्स झाली होती आणि हे कॉन्टेम्पररी लिटरेचर मधून सुद्धा आपल्याला वारंवार जे आहे ते नोटीस होतं. मग त्याचमुळे बरेच लोक म्हणतात की वेदर गुप्ता एज इज अ गोल्डन एज. मी क्वेश्चन मार्क ठेवलेला आहे की गुप्ता एज खरंच गोल्डन एज होतं का, गुप्ता एज गोल्डन एज होतं का. तर मित्रांनो एक लक्षात घ्या की सायन्सच्या स्पेअर मध्ये इट वॉज रिअली अ गोल्डन एज. सायन्सच्या स्पेअर मध्ये इट वॉज रिअली गोल्डन एज बिकॉज इट प्रोड्यूस सच टाइप ऑफ सायंटिस्ट लाईक आर्यभट्ट, वराहमीर, ब्रह्मगुप्ता. देन इट हॅड ऑल्सो produced doctors like Vaghbhatta and Shushruta, and it produced such artisans that produced the first what we can say temples of India, that are the Nagara style temples. It also produced such great literature in the form of the authors, great authors. It produced great authors like Kalidasa, then the Bhasa, Bharavi, such type of great authors डेव्हलप इन दिस पिरियड. म्हणून आपण म्हणू शकतो हा लिटरेचर साठीचा सुद्धा गोल्डन एज होता. इट वॉज ऑल्सो द गोल्डन एज फॉर लिटरेचर. इट वॉज गोल्डन एज फॉर आर्किटेक्चर. इट वॉज गोल्डन एज फॉर आर्किटेक्चर. इट वॉज गोल्डन एज फॉर आर्किटेक्चर. इट वॉज गोल्डन एज फॉर इकॉनॉमी. नो डाउट इट वॉज गोल्डन एज फॉर इकॉनॉमी. Even if it declined in the latter part, but certainly the Guptas had progressed to a great extent. Almost Guptas had given contribution in almost every field. But if we go through the social spheres, we notice that there had been decline of status of women to the great extent. There had been large number of castes, and the castes were segregated from one caste to another. And there had been subjugation to the caste. There had been worst condition. There had been worst conditions of the low classes of society. So in the spheres of society, it certainly was not the golden age. It was the average age. It was the age of social tensions. But certainly it was a golden age in the field of science. It was a golden age in the field of literature. It was golden age in the field of the architecture, and certainly it was a golden age in the field of economy. However, if we talk about the Gupta society, it was certainly not the golden age. मित्रांनो गुप्तांचा कालखंड हा
बाकीच्या सगळ्या क्षेत्रांसाठी सुवर्णकाळ राहिला असावा. सायन्ससाठी असेल म्हणजे विज्ञानासाठी असेल, तो साहित्यासाठी असेल, तो स्थापत्यासाठी असेल, अर्थशास्त्रासाठी असेल, सांस्कृतिक बाबतीत असेल. पण गुप्तांचा कालखंड सामाजिक दृष्ट्या हा नक्कीच सुवर्ण काळ नव्हता असं खूप लोक मानतात. कारण महिलांची दुर्दशा होणं, समाजात इतक्या मोठ्या प्रमाणात जातींची संख्या वाढणं, कनिष्ठ जातींना किंवा निम्न जातींना अतिशय हीन वागणूक देणं, त्यांना गावाच्या बाहेर थांबायला लावलं जाणं, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर सामाजिक दृष्ट्या तो कुठेतरी अंधार युगाचा, तमोयुगाचा कालखंड होता असं काही लोकांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आर्किटेक्चरच्या बाबत म्हटलं तर फर्स्ट टेम्पल आर्किटेक्चरचे ते काही वेळा पायोनियर पण मानलं जातं. गुप्ताज आर रिगार्डेड ॲज द पायोनियर्स ऑफ द टेम्पल आर्किटेक्चर इन इंडिया because the earliest specimens of temples that exist today are from the Gupta period. गुप्तांच्या काळातले जे नमुने आहेत तेच आज भारतातले मंदिरांचे सगळ्यात जुने नमुने आहेत मित्रांनो. म्हणून आपल्याला गुप्तांना एक योगदान, त्याचं क्रेडिट द्यावं लागतं की that the Guptas were pioneers of the temple architecture in India and they had been pioneer of Nagara school of architecture. They had been pioneer of Nagara style of architecture. Nagara style of architecture हे त्यांच्या काळात डेव्हलप झालं होतं. ड्रेस स्टोन वापरणं बांधकामामध्ये पहिल्यांदाच बांधकामाचा साठी दगड जे आहे, दगडी साहित्याचा वापर सुरू झाला. मित्रांनो, दशावतार मंदिर जे आहे हे दशावतार मंदिर, देवगडचं भितारीचं मंदिर जे तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी पाहिलं, भितारी टेम्पल, त्याचबरोबर नाचना कुथरा इथलं टेम्पल, नाचना कुठरा हे इथलं टेम्पल आहे नाचना कुथरा. ह्या महत्वाच्या ठिकाणी मंदिरांचं निर्माण मित्रांनो करण्यात आलं होतं गुप्तांच्या काळात. टेम्पल आर्किटेक्चर, लिटरेचरच्या बाबत तर मित्रांनो हा अगदी फार इम्पॉर्टंट काळ होता. लिटरेचरच्या बाबत तुम्हाला सांगायचं म्हणजे लिटरेचरमध्ये कालिदास भाषा भरावी यासारखे फेमस ऑथर त्या काळात झाले. भाषा भरावी, त्याचबरोबर मित्रांनो विष्णू शर्मा यासारखे ऑथर जे आहे त्या काळात निर्माण झाले होते. विष्णू शर्मांनी पंचतंत्र लिहिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे पंचतंत्र वॉज रिटन बाय विष्णू शर्मा. पंचतंत्र वॉज रिटन बाय विष्णू शर्मा. मित्रांनो, या कालखंडामध्ये जी पुस्तकं लिहिली गेली त्या पुस्तकांमध्ये कालिदासाची पुस्तकं सगळ्यात प्रसिद्ध आहेत. भाषा भरावी यांनी लिहिलेली पुस्तकं सुद्धा प्रसिद्ध आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या काळात विशाख दत्ता सारखा एक लेखक पण झाला. विशाख दत्ताने 2 महत्वाची पुस्तकं लिहिली आहेत, देवी चंद्रगुप्तम आणि मुद्रा राक्षस. या पुस्तकांची नावं तुम्ही ऑलरेडी ऐकलेली आहेत. त्याचबरोबर शूद्रकाने लिहिलेलं मृच्छकटिका अशी महत्वाची पुस्तकं त्या काळात लिहिण्यात आली होती. मित्रांनो, हा साहित्याच्या बाबतही नक्कीच गोल्डन एज होतं, हे आपण नाकारू शकत नाही. आणि डिक्लाइनचा जर का आपण विचार केला, डिक्लाइनच्या संदर्भात, तर गुप्ता मग एवढे जर पॉवरफुल एम्पायर होतं तर हे एम्पायर इतकं अचानक कसं काय डिक्लाइन झालं? मित्रांनो, गुप्तांचं डिक्लाइनचं सगळ्यात महत्वाचं रिझन होतं दॅट इट वॉज नॉट द सेंट्रलाइज एम्पायर. ते केंद्रीकृत नव्हतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरंजामशाही पद्धतीची शासन व्यवस्था होती. फ्युडल जी शासन व्यवस्था होती, सरंजामशाही शासन व्यवस्था ही मित्रांनो ती फुटीरवादी शासन व्यवस्था असते आणि केंद्राला कमजोर करणारी शासन व्यवस्था असते. इंग्रजीमध्ये त्या शासन व्यवस्थेला फ्युडल सिस्टीम असं म्हणतो. या फ्युडल सिस्टीममुळे गुप्तांचा ऱ्हास झाला असं मानलं जातं. आणि ह्या फ्युडल सिस्टीमला जबाबदार होते लँड ग्रँड सिस्टीम. लँड ग्रँड सिस्टीम जी आहे ती जबाबदार होती असं मानलं जातं. या लँड ग्रँड्समुळे मित्रांनो जो रेव्हेन्यू आहे गुप्तांचा, तो रेव्हेन्यू मध्ये कपात झाली, रेव्हेन्यू कमी झाला, रेव्हेन्यूचं कलेक्शन कमी झालं. त्याच्यामुळे गुप्ता जे आहेत, गुप्ता एम्पायर वीक व्हायला लागलं. त्याचबरोबर शकांचं कॉन्स्टंट इन्व्हॅजन ऑफ सका इन्व्हॅजन्स कॉन्स्टंटली हे एक रिझन होतं. दुसरा मित्रांनो वॉर ऑफ सक्सेशन, हा तर खूप मोठा शाप आहे. वॉर ऑफ सक्सेशन had been one of the reason behind the decline of the Gupta Empire. गुप्तांच्या एम्पायर मागे डिक्लाइन होण्यामागे हे वॉर ऑफ सक्सेशन सुद्धा रिस्पॉन्सिबल होतं. Then friends, constant Huna invasions were also responsible for the decline. मित्रांनो, अशा व्हेरियस रिझन्समुळे गुप्तांचं एम्पायर डिक्लाइन झालं.
अर्थात गुप्तांचं एम्पायर काय फार मोठं नव्हतं, पण मात्र गुप्तांचं एम्पायर प्रदीर्घ काळ चाललं हे पण आपण नाकारू शकत नाही. ही कुमार गुप्ताची कॉइन्स आहेत मित्रांनो, कुमार गुप्त राजाची ही कॉइन्स आहेत आणि ही कॉइन्स त्यांनी शकांच्या कॉइन्सवर आधारित बनवलेली आहेत. सखा मॉडेल आणि ऍक्च्युली इट वॉज द कॉइन ऑफ कुमार गुप्ता, कुमार गुप्ता कॉइन्स, सिल्वर कॉइन्स, चांदीची नाणी आहेत मित्रांनो. समुद्रगुप्ताची ही कुमार गुप्ताची कुमार गुप्ताची चांदीची नाणी आहेत. आपण गुप्ता एम्पायरचा जर काय एक्सटेंड पाहिला मित्रांनो, तर गुप्ता एम्पायरच्या एक्सटेंड मध्ये आपल्याला हे सांगता येईल हे बघा, हे गुप्ता एम्पायर आहे. गुप्ता एम्पायर मध्ये त्यांची राजधानी पाटलीपुत्र, पण विक्रमादित्याने कॅपिटल जी आहे, विक्रमादित्याने त्याची राजधानी ही उज्जैनला आणली होती मित्रांनो. विक्रमादित्याने त्याची कॅपिटल जी आहे ती उज्जैनला आणली होती, हे लक्षात घ्या. प्रयाग हे त्यांच्या साम्राज्यामध्ये होतं, मथुरा त्यांचे साम्राज्य, तक्षशिलेपर्यंत त्यांच्या साम्राज्याचा प्रभाव होता. पिष्टापुरा आणि कांचीपुरम इथपर्यंत चंद्रगुप्ताचा म्हणजे प्रभाव होता, समुद्रगुप्ताचा. प्राग ज्योतिषपूर तुम्हाला माहिती आहे, आत्ताचं जे गुवाहाटी आहे, गुवाहाटीचं पूर्वीचं नाव जे आहे ते प्राग ज्योतिषपूर होतं. हे पूर्वाश्रमीचं कामरूप राज्य होतं मित्रांनो, कामरूप राज्य. आणि ह्या कामरूप राज्याला आज आपण आसाम म्हणून जे आहे ते आपण ओळखतो. तर अशा टाईपचं गुप्तांचं एम्पायर आपल्याला इथे नोटीस होतं, गुप्त साम्राज्याचं. मित्रांनो, गुप्तांचं जर का आपण एक्सटेंड पाहिला तर म्हणजे पूर्ण पार्ट जो आहे हा गुप्तांच्या साम्राज्याचा म्हणजे कोर पार्ट होता. आणि त्याच्यानंतर आउटर लाईन जी आहे गुप्तांची, ती इकडे वाकाटाकांचं राज्य होतं. इथे वाकाटाका राज्य होतं. इकडे तुम्हाला माहिती आहे प्रभावती गुप्ता, चंद्रगुप्ताची मुलगी जी आहे ती दिलेली होती, ती इकडे वाकाटाकांचं राज्य होतं. आणि हे गुप्तांचं एम्पायर हे फ्युडेटरी स्टेट होते. इकडचे जे स्टेट्स होते हे फ्युडेटरी स्टेट्स होते. गुप्तांचा त्यांच्यावर प्रभाव होता. तर अशा टाईपची ती त्यांची राज्यव्यवस्था होती. हा त्यांचा मॅप जो आहे मित्रांनो आपल्याला पाहता येईल. मित्रांनो बघा, गुप्तांचा प्रभाव जो आहे, गुप्तांचा प्रभाव आपल्याला सायन्स अँड टेक्नॉलॉजी मध्ये जास्त दिसतो. मला सायन्स अँड टेक्नॉलॉजी बद्दल सांगायला असं वाटेल तुम्हाला की गुप्तांच्या काळात सायन्स मध्ये ज्या लोकांनी प्रोग्रेस केली होती त्याच्यामध्ये आर्यभट्ट, त्याच्यानंतर सुश्रुत, वाघभट्ट, ब्रह्मगुप्त, नागार्जुन यासारख्या लोकांचं कंट्रीब्युशन जे आहे ते आपण लक्षात ठेवण्याची गरज आहे. मित्रांनो, जर का आपण गुप्तांचा कार्यकाळ विचारात घेतला तर गुप्त राज्यकर्ते खरोखर म्हणजे एक प्रभावी राज्यकर्ते होते. गुप्तांचा कालखंड समुद्रगुप्त, चंद्रगुप्त सेकंड या राजांच्या काळात खूपच वृद्धिंगत झाला होता. आणि या राजांनी समुद्रगुप्त आणि चंद्रगुप्त सेकंड गुप्तांना खूप मोठं वैभव जे आहे ते प्राप्त करून दिलं होतं. किंबहुना तुम्ही असं म्हणू शकता की चंद्रगुप्त विक्रमादित्य याचा काळ जो आहे तो खऱ्या अर्थाने सुवर्ण काळ होता. सगळ्याच बाबतीत सुवर्ण काळ होता. चंद्रगुप्त सेकंड विक्रमादित्यचा जो काळ सांगतोय मी तो सर्वच बाबतीत सुवर्ण काळ होता. हा सोसायटीच्या बाबत आपण म्हणू शकतो की सोसायटीच्या बाबत म्हणजे सोसायटी डिक्लाइन झाली होती. एरन अभिलेख आपल्याला लक्षात येतो. एरन अभिलेखामध्ये महिलांचा डिक्लाइन खूप मोठ्या प्रमाणावर दिसतं. कारण भानुगुप्त या राजाची म्हणजे या राजाचा सरदार जो आहे त्या राजाच्या सरदाराची पत्नी सती जाताना दाखवलेली आहे. आणि सती जाताना जेव्हा एखादी महिला दाखवलेली आहे त्याच्यावरून लक्षात येतं आपल्याला की महिलांची स्थिती जी आहे ती किती डिक्लाइन झाली असावी. पण मात्र गुप्तांचा कालखंड इतर बाबतीत मेहरुरीचा आयर्न पिलर मित्रांनो जो त्यांच्या काळात बनवण्यात आला होता, लोहस्तंभ, मेहरुरीचा जो लोहस्तंभ आहे तो त्यांच्या काळात बनवण्यात आला होता. आणि तो लोहस्तंभ आता जवळपास 1500 पावसाळे झाले तरी हा लोहस्तंभ मित्रांनो तो अजून जसाच्या तसा आहे.
म्हणजे आपण म्हणू शकतो की गुप्तांच्या काळात सायंटिफिक प्रोग्रेस जी आहे ती मोठ्या प्रमाणात झाली होती, हे आपण म्हणू शकतो. गुप्तांच्या काळात सायंटिफिक प्रोग्रेस दाखवणारे गुप्तांच्या काळात सायंटिफिक प्रोग्रेस म्हणजे दाखवणारा जो पुरावा आहे, तो पुरावा म्हणजे मित्रांनो, तो आपल्याला हा आयरन पिलर वरून घेता येईल. आयरन पिलर आयरन पिलर मेहरोलीला आहे आणि हा मेहरोली आयरन पिलर म्हणजे आता जवळपास 1500 पावसाळे झाले तरी अजून जंगलेला नाहीये. त्याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की गुप्तांच्या काळातील जे सायंटिस्ट होते त्या सायंटिस्टनी खूप मोठा रिसर्च जो आहे तो त्या काळात करून ठेवला होता. कारण आजही लोखंड जर का त्यांचं गंजलेलं नाही, म्हणजे त्यांनी लोखंड नेमकं कसं बनवलं होतं, आपल्याला त्या लोखंडाचा प्रभाव जो आहे तो लक्षात येतो. त्या प्रभावावरून लक्षात येतं की त्यांचे जे सायंटिस्ट असतील किंवा रिसर्च असेल, आयरन स्मेल्टिंग असेल, ते नक्कीच उच्च कोटीचं असेल, हे आपल्याला कळायला मदत होते. तर मित्रांनो, आपल्याला या गुप्तांच्या कालखंडाबद्दल आपण आज जाणून घेतलं. आय होप की गुप्तांच्या या कालखंडाबद्दल जे पण क्वेश्चन येतील ते क्वेश्चन तुम्हाला पुढे सोडवता येतील हा विचार करतोय मी. आणि परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न म्हणजे आला गुप्तांच्या रिलेटेड तो तुम्ही चांगल्या प्रकारे सोडू शकाल. मित्रांनो, आज आपण थांबूया आपल्या ह्या लेक्चरमध्ये आणि नेक्स्ट लेक्चरला पुन्हा भेटूया.